नुकत्याच झालेल्या कल्याण तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये 22 पदांसाठी निवडणुका घेण्यात आल्या. आपटी मांजर्ली या ग्रामीण भागातून सरपंचपदी चंद्रभागा रमेश वाघे तर उपसरपंचपदी गीता श्याम भिसवे या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. तसेच दीपक नारायण घारे हे सदस्य आहेत. मागील 5 वर्षात जे काम झाले नाही ते आता संधी मिळाली असून नक्कीच विकासाची कामे करू आणि ग्रामविकास योजना, महाराष्ट्र रोजगार हमी योजना, समाज कल्याण अंतर्गत काँक्रिटीकरण, गटारे ही सर्व योजना आमदार किसन कथोरे यांच्या फंडातून गावात विकासाची कामे केली जातील असे आश्वासन दीपक घारे यांनी यावेळी दिले. ब्युरो रिपोर्ट, इंडिया टीव्ही न्यूज. चंद्रभागा रमेश वाघे. कोणत्या पक्षातून तुम्ही सरपंच पद निवड झाले? शिवसेना. आणि आपटी मांजर्ली गुरु पंचायत. आतापर्यंत जी आम्ही शिवसेना सरपंच सोई चंद्रभागा रमेश वाघे यांची आम्ही आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मांजर्लीमध्ये पहिली वेळ अशी काही ते आदिवासी आरक्षण पडला आणि या आदिवासी आरक्षणामध्ये पहिली वेळ मांजर्लीमध्ये चंद्रभागा वाघे यांची सरपंचपदी निवडणूक झालेली. आणि आमच्या या शिवसेनेच्या कार्य याच्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत शिवसेना हा एकमेव पक्ष असा राहिलेला आहे का सरळ 20 वर्ष हा सरपंच हा शिवसेनेचा राहतो. कारण इथले सर्व पदाधिकारी वरचे पदाधिकारी प्रत्येक गोष्टीला आम्हाला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा एक केंद्रबिंदू आहे आणि प्रत्येक वर्षी हा शिवसेनेचा सरपंच बनला जातो. आणि या आमच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी कामही जोराने चालू असतात. त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आणि येणाऱ्या पुढच्या ज्या अडीअडचणी लोकांच्या त्या परिपूर्ण करण्याचा काम या सरपंचाकडनं होणार. त्याच्यामध्ये कुठे कमी पडणार नाही. बॉडी त्याच्या सपोर्टला आहे त्याच्यामुळे कुठे कमी पडण्याचा प्रश्न उद्भवणार नाही याची मी खात्री देतो. सदस्य म्हणून काम केलं. 5 वर्ष कारकिर्दी माझी आता झालेली आहे पूर्ण. या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत कामं केली. जिल्हा परिषद स्तरातून कामं आणून इथे केली, काँक्रिटीकरण केलं, आमदार फंडातून कामं आणून गावातले रस्ते तयार केले. आणि जो मेन प्रश्न पाण्याचा प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न परिपूर्ण आतापर्यंत सुरळीत चालू ठेवण्याचा प्रयत्न काम केलेला आहे आणि तो चांगल्या प्रकारात चालू आहे. त्याला पुढे दगाबाजी होणार नाही याची पूर्ण खात्रीनिशी करून आम्ही चालवलेला आहे आणि तो पुढे सरळ चालू राहील याची आम्ही हमी देतो.